Students, now here we are also discuss about the unit issue of shares for BCom part second semester third. Now we are also discuss procedure for raising the fund through the equity. Then first of all, issue of prospectus inviting the application for the shares from the public. म्हणजे आपण या ठिकाणी प्रोसिजर फॉर रायझिंग द फंड थ्रू द इक्विटी म्हणजे इक्विटी शेअर्स विकून कशा पद्धतीने या ठिकाणी फंड्स ॲक्वायर केला जाईल किंवा फंड कलेक्ट केला जाईल याचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मग त्यामध्ये इश्यू ऑफ प्रॉस्पेक्टस इन्व्हायटिंग द ॲप्लिकेशन्स फॉर द शेअर्स फ्रॉम द पब्लिक. म्हणजे इथं पहिल्यांदा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की शेअर्स इश्यू केले जातील पब्लिकसाठी. पब्लिकला शेअर्स इश्यू केल्यानंतर पुढचं होईल या ठिकाणी एक पार्ट आहे फुल सबस्क्रिप्शन. दॅट इज ॲप्लिकेशन रिसिव्ड फॉर ऑल इश्यूड शेअर्स. इट इज कॉल्ड ॲज द फुल सबस्क्रिप्शन. म्हणजे या ठिकाणी सर्वच्या सर्व शेअर्सना ॲप्लिकेशन रिसिव्ह झाले तर ते फुल सबस्क्रिप्शन झालं. अंडर सबस्क्रिप्शन म्हणजे ॲप्लिकेशन रिसिव्ड आर लेस दॅन द शेअर इश्यूड. म्हणजे शेअर्स इश्यूडपेक्षा जर या ठिकाणी कमी ॲप्लिकेशन प्राप्त झाले तर अंडर सबस्क्रिप्शन. ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणजे ॲप्लिकेशन रिसिव्ड आर मोर दॅन द शेअर इश्यूड. म्हणजे जेवढे शेअर्स इश्यू केले असतील त्याच्यापेक्षा जास्त जर ॲप्लिकेशन या ठिकाणी रिसिव्ड झाले तर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द शेअर ओव्हर सबस्क्रिप्शन. देन मिनिमम सबस्क्रिप्शन रिसिव्ड किंवा मिनिमम सबस्क्रिप्शन नॉट रिसिव्ड. म्हणजे या ठिकाणी मिनिमम सबस्क्रिप्शन रिसिव्ड मग त्यामध्ये डायरेक्टर्स मेक द अलॉटमेंट फॉर द शेअर्स अप्लायड. म्हणजेच या ठिकाणी काय केलं जातं, डायरेक्टर्स असतील ते डायरेक्टर्स काय करतात या ठिकाणी तुमचं अंडर सबस्क्रिप्शन असेल, अंडर सबस्क्रिप्शन दॅट इज ॲप्लिकेशन रिसिव्ड आर लेस दॅन द शेअर्स, त्यामध्ये मिनिमम सबस्क्रिप्शन रिसिव्ड द डायरेक्टर्स टू मेक द अलॉटमेंट शेअर्स ॲप्लायड म्हणजे अलॉटमेंट मनी रिसिव्ड अँड फर्दर कॉल्स मेड अँड कॉल्स मनी रिसिव्ड. मिनिमम सबस्क्रिप्शन नॉट रिसिव्ड, जर मिनिमम सबस्क्रिप्शन नॉट रिसिव्ड झालं असेल तर ऑल ॲप्लिकेशन मनी रिटर्नड. ह्या या ठिकाणी टेक्निकल पॉईंट आहे. म्हणजे मिनिमम जेवढे काय सबस्क्रिप्शन असायला पाहिजेत कंपनीला तेवढे जर सबस्क्रिप्शन रिसिव्ड झाले नसतील तर ऑल ॲप्लिकेशन मनी रिटर्न टू दॅट पर्टिक्युलर शेअर होल्डर्स. त्यानंतर मिनिमम सबस्क्रिप्शन रिसिव्ड झालं असेल तर डायरेक्टर जे असतील कंपनीचे ते काय करतात या ठिकाणी शेअर अलॉट करतात आणि अलॉटमेंट मनी असेल ते मनी या ठिकाणी रिसिव्ड करतात आणि त्यानंतर मग कॉल मेड असेल किंवा ऑल कॉलची मनी जी असेल ते मनी या ठिकाणी परत मागू शकतात. परंतु मिनिमम सबस्क्रिप्शन जर अंडर सबस्क्रिप्शनमध्ये रिसिव्ड झालं नाही तर त्याच्या या ठिकाणी ॲप्लिकेशनचे पैसे परत केले जातील. त्यानंतर ओव्हर सबस्क्रिप्शनच्या बाबतीमध्ये काय केलं जाईल तर प्रो रेटा अलॉटमेंट मेड बाय द डायरेक्टर्स. म्हणजे या ठिकाणी एकाच भागधारकाला जास्त शेअर न देता ते प्रो रेटा बेसिसनुसार ते या ठिकाणी त्याचं अलॉटमेंट होईल आणि त्यानंतर अलॉटमेंट मनी रिसिव्ड आणि त्यानंतर फर्दर कॉल्स मेड ऑल मनी रिसिव्ड. देन वी आर ऑल्सो डिस्कस हिअर द शेअर इश्यूड ॲट फेस व्हॅल्यू, शेअर इश्यूड फॉर द कॅश, शेअर इश्यूड ॲट प्रीमियम. देन securities premium account is credited with the entry of share capital account. As per the section 53 of Companies Act, a company cannot issue the shares at discount. आपण प्रिव्हियस लेक्चरला या ठिकाणी डिस्कशन केलं होतं. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे म्हणजे फंड्स प्रोव्हाइडेड बाय द ओनर्स इन टू ए बिझनेस आर रेकॉर्डेड ॲज आर टर्मड ॲज द कॅपिटल. म्हणजे ओनरनं बिझनेसला दिलेला जो काही फंड असेल, पैसे असतील, त्याला आपण या ठिकाणी कॅपिटल म्हणून ट्रीट करतो. त्यानंतर कॅपिटल ऑफ द बिझनेसेस इज डिपेंड अपॉन द बिझनेसेस ऑर्गनायझेशन, फॉर्म ऑफ बिझनेसेस ऑर्गनायझेशन. मग त्याचे फॉर्म कुठले आहेत तर प्रोप्रायटर्स provides a capital in a sole proprietorship businesses. In case of partnership, there is more than one proprietor called as the partners. The partners introduce capital in a partnership firm as the maximum number of members in a partnership firm is restricted and therefore only limited capital can be provided by in such form of the business. म्हणजेच मोरेवर द लायबिलिटी ऑफ द प्रोप्रायटर्स इज अनलिमिटेड इन केस ऑफ नॉन कॉर्पोरेट बिझनेस नेमली द सोल प्रोप्रायटरशिप्स अँड पार्टनरशिप. म्हणजे आपण माहिती आहे की भागीदारी संस्था असेल किंवा सोल प्रोप्रायटर्स असेल त्याच्यामध्ये त्यांची लायबिलिटी ही अनलिमिटेड असेल आणि त्यांचं कॅपिटल देण्याची जी काही लिमिटेशन असेल ती लिमिटेशन या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
जे कॅपिटल फंडिंग प्रोसेस इज डिफरंट टाईप ऑफ द फॉर्म ऑफ द बिझनेस ऑर्गनायझेशन, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी जे काय बिझनेस असेल त्यांचं असणारं जे काही कॅपिटल असेल ते कॅपिटल वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. कॅपिटल म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही दिलेलं कॅपिटल असेल त्याच्यानुसार त्याचं ओनरशिप असेल किंवा टाईप ऑफ कॅपिटल असेल किंवा लायबिलिटी ऑफ ओनर्स असेल, या दृष्टिकोनातून आपण विचार करतोय. बिझनेसेस ऑर्गनायझेशन त्यामध्ये सोल प्रोप्रायटरशिप, म्हणजे प्रोप्रायटर ही अलोन इज द ओनर ऑफ बिझनेसेस. टाईप ऑफ कॅपिटल त्यामध्ये कॅपिटल येईल आणि लायबिलिटी ऑफ ओनर इज अनलिमिटेड. देन पार्टनरशिप फर्म्स, ओनरशिप कुणाकडे असेल त्याची मालकी असेल ते पार्टनर्सकडं. टाईप ऑफ कॅपिटल काय येणार आहे तर पार्टनर्स कॅपिटल येईल, परंतु लायबिलिटी असेल ती लायबिलिटी ऑफ द ओनर्स म्हणजे पार्टनर्स लायबिलिटी काय असणार आहे अनलिमिटेड असेल. परंतु कंपनीच्या बाबतीमध्ये ओनरशिप कुणाकडे असेल इक्विटी शेअर होल्डर्स. टाईप ऑफ कॅपिटल आपण काय म्हणणार शेअर कॅपिटल, आणि लायबिलिटी ऑफ द ओनर्स लिमिटेड टू इश्यू प्राइस ऑफ द शेअर्स हेल्ड. त्याच्या या ठिकाणी लायबिलिटी असेल ते लायबिलिटी ही लिमिटेड असते, म्हणजे विथ द वननेस्ट ऑफ इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन्स. देन आपल्याला माहीत आहे की रिक्वायरमेंट ऑफ द कॅपिटल इन्व्हेस्टमेंट न्यू त्यामध्ये या ठिकाणी हे झालेलं आहे. म्हणजे इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन झाल्यानंतर प्रामुख्याने या ठिकाणी काय झालं तर प्रामुख्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भांडवलाची गरज भासू लागली आणि तिथपासूनच मग शेअर्स कॅपिटल असेल ते शेअर कॅपिटल वगैरे हे सर्व टर्म आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. अथॉराइज्ड कॅपिटल, इश्यूड कॅपिटल हा पॉईंटसुद्धा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. म्हणजे शेअर कॅपिटल ऑफ द कंपनी इज डिवायडेड इन टू द डिफरंट कॅटेगरीज. त्यामध्ये अथॉराइज्ड शेअर कॅपिटल इट इज ऑल्सो कॉल्ड एज द नॉमिनल कॅपिटल. A company estimates its maximum capital requirement. This amount of the capital mentioned into the capital clause of the memorandum of associations registers with the registrar of the companies. म्हणजे कंपनीचा जो काय रजिस्ट्रार असेल त्या रजिस्ट्रारकडं कॅपिटल क्लॉजमध्ये मेमोरंडम ऑफ असोसिएशनमध्ये ह्याची या ठिकाणी अमाऊंट असेल त्या अमाऊंट या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. देन inputs a limit of the amount of capital which a company is authorized to raise during the lifetime. जी कंपनी या ठिकाणी ते त्यांच्या लाईफटाईमपर्यंत ते या ठिकाणी अमाऊंट असेल त्या अमाऊंट या ठिकाणी ती कॅपिटलची गोळा करू शकते. पर्टिक्युलर लिमिट टू द अथॉराइज्ड कॅपिटल, म्हणजे अथॉराइज्ड कॅपिटल असेल तेवढे या ठिकाणी मर्यादा ही कंपनीला या ठिकाणी असू शकते. इश्यूड कॅपिटल, ए कंपनी नीड टू इश्यू total authorized capital whenever the portion of such share capital it is also called as the issued capital. म्हणजे अथॉराइज कॅपिटलपैकी काही पोर्शन किंवा काही शेअर्स जर या ठिकाणी इश्यूड केले असतील तर सच टाईप्स ऑफ द शेअर्स इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द इश्यूड कॅपिटल. त्यामध्ये इश्यूड कॅपिटल मीन्स द इन्क्लूड्स द नॉमिनल व्हॅल्यू ऑफ द शेअर्स इश्यूड बाय द कंपनी. त्यामध्ये कॅश असेल, कन्सिडरेशन अदर दॅन कॅश, प्रमोटर्स ऑफ ए कंपनी असेल किंवा अदर असेल. म्हणजे इट इज ऑल्सो नोन ॲज द बॅलन्स शीट ॲट ए नॉमिनल व्हॅल्यू. मग रिमेनिंग पोर्शन ऑफ द अनऑथोराइज्ड कॅपिटल इट इज ऑल्सो which not issued either in cash or consideration may be termed as unissued capital. It is not shown into the balance sheet. Then subscribed capital, it is a part of the issued share capital. We are also studied into the previous lecture in detail. Then here we are also discuss about the reserve share capital. As per the section 65 of the Companies Act 2013, a company may decide by passing a resolution that a certain portion of its subscribed uncalled capital should not be called except in winding up of the company. That means the portion of the uncalled up capital which a company has decided calls only in case of liquidation of the company, it is called reserve capital. त्यालाच काय म्हणतो आपण रिझर्व कॅपिटल. म्हणजे जिथं जे काय अनकॉल्ड अप कॅपिटल असेल ते अनकॉल्ड अप कॅपिटल कंपनीनं त्याचे पैसे न मागवता ते तसंच या ठिकाणी जर ठेवलं तर त्याला या ठिकाणी काय म्हणतो आपण रिझर्व कॅपिटल म्हणतो. म्हणजेच काय द कंपनी हॅज बीन रिझर्व दॅट पर्टिक्युलर कॅपिटल. म्हणजे ते कंपनीनं जे काही शेअर्स इश्यू केले असतील त्यापैकी जे काही पैसे राहिले असतील मागवायचे ते जर मागवले नसतील तर या ठिकाणी त्याला आपण म्हणू शकतो रिझर्व कॅपिटल. त्यानंतर आता रिझर्व कॅपिटल इज द डिफरंट फ्रॉम द कॅपिटल रिझर्व. द कॅपिटल रिझर्व आर द पार्ट ऑफ रिझर्व अँड सरप्लस अँड रेफर टू दीज रिझर्व विच आर नॉट अवेलेबल फॉर द डिक्लेरेशन ऑफ द डिव्हिडंड. Thus,
reserve capital, which is the portion of uncalled up capital to be called up in the event of winding up of company, is entirely different in nature from the capital reserve, which is created out of the capital profits only. म्हणजे इथं तुमचं कॅपिटल रिझर्व ही टर्म डिफरंट आहे आणि या ठिकाणी रिझर्व कॅपिटल हे डिफरंट आहे. The capital reserve are the part of reserve and surplus and refer to those reserves which are not available for the declaration of dividend. म्हणजे कॅपिटल रिझर्व हा डिक्लेरेशन ऑफ डिव्हिडंडसाठी या ठिकाणी अवेलेबल होऊ शकत नाही. मग आता या ठिकाणी आपण टर्म्स बघूया. म्हणजे ऑथोराइज्ड कॅपिटल इज इक्वल टू इश्यूड कॅपिटल प्लस अनइश्यूड कॅपिटल. म्हणजे ऑथोराइज कॅपिटलमध्ये काय तर ऑथोराइज कॅपिटल बरोबर इश्यूड कॅपिटल प्लस तुमचं काय असतं अनइश्यूड कॅपिटल. त्यानंतर सबस्क्राईब कॅपिटल कॅन बी इक्वल ऑर ग्रेटर दॅन ऑर लेस दॅन इश्यूड कॅपिटल रिझल्टिंग इन 3 सिच्युएशन्स. मग या ठिकाणी इश्यूड कॅपिटल हे सबस्क्राईब कॅपिटल हे इश्यूड कॅपिटलपेक्षा ते कमी असू शकतं किंवा तेवढंच असू शकतं किंवा ते जास्त असू शकतं. मग त्यामध्ये काय फुल्ली सबस्क्राईब असेल तर या ठिकाणी इश्यूड कॅपिटल इज इक्वल टू सबस्क्राईब कॅपिटल. ओव्हर सबस्क्राईब असेल तर सबस्क्राईब कॅपिटल इज मोर दॅन अवर इश्यूड कॅपिटल. आणि अंडर सबस्क्राईब कधी होईल तर सबस्क्राईब कॅपिटल हे इश्यूड कॅपिटलपेक्षा कमी असेल. त्यानंतर कॉल्ड अप कॅपिटल इज इक्वल टू काय असणार आहे तर कॉल्ड अप कॅपिटल इज इक्वल टू पेड अप कॅपिटल प्लस कॉल्स इन ॲरियस आणि लेस कॉल्स इन ॲडव्हान्स. हे झालं आपलं कॉल्ड अप कॅपिटल. आता इथं आपण एक एक्झाम्पल बघूयात. या ठिकाणी बघा एक्झाम्पल काय सांगितले बघा. ए कंपनी हॅड an authorized capital of rupees 1 lakh, 10 lakh, not 1 lakh, of rupees 10 lakh, divided into ते कसं आहे तर 1 lakh equity shares of rupees 10 each. म्हणजेच कंपनीचं ऑथोराइज्ड कॅपिटल ऑफ द कंपनी, ऑथोराइज्ड कॅपिटल ऑफ द कंपनी किती आहे रुपीज 10 lakh काय डिवायडेड इंटू 1 lakh shares of rupees 10 each. म्हणजे त्या ठिकाणी कंपनीचं ऑथोराइज्ड कॅपिटल आहे 10 lakh डिवायडेड इंटू 1 lakh इक्विटी शेअर्स ऑफ रुपीज 10 each. It decided issues 6,000 shares for subscription and received application for 70,000 shares. म्हणजे या ठिकाणी काय इश्यू किती केले तर 1 lakh पैकी issued shares is only 60,000. Then application received 70,000 shares. Application received 70,000 shares. बघा इथं ॲप्लिकेशन रिसिव्ड्स फॉर 70,000 shares म्हणजे इट इज अलॉटेड 60,000 shares अँड रिजेक्टेड द रिमेनिंग ॲप्लिकेशन. म्हणजे या ठिकाणी काय केलं जाईल तर 60,000 शेअर्स काय केले जातील अलॉट केले जातील. अलॉटमेंट ज्याला म्हणतो आपण ते अलॉटमेंट किंवा दिले जातील. ॲक्च्युअलमध्ये ॲप्लिकेशन रिसिव्ड किती झालं आहे तर 70,000 शेअर्ससाठी, परंतु इश्यूडचं लिमिट किती आहे 60,000. म्हणजे या ठिकाणी 60,000 शेअर्स काय केले जातील अलॉट केले जातील. रिमेनिंग वेअर ॲप्लिकेशन्स आर ऑल्सो रिजेक्टेड. म्हणजे अप टू 31 मार्च 2020 म्हणजे इट हॅज डिमांडेड म्हणजे 31/3/2020 इट हॅज डिमांडेड ऑर कॉल्ड अप ₹9 पर शेअर. म्हणजे 31/3/2020 आपल्याला दिसतंय की कंपनीनं कॉल्ड अप अमाऊंट किती आहे ₹9 पर शेअर. म्हणजे ऑल द शेअर होल्डर्स हॅव ड्युली पेड द अमाऊंट कॉल्ड एक्सेप्ट 1 शेअर होल्डर्स. म्हणजे इथं काय सांगितले आपल्याला तर कंपनीनं कॉल्ड अप अमाऊंट 31/3/2020 31 मार्च 2020 a company has called up ₹9 per share.
म्हणजे एका शेअरची फेस व्हॅल्यू किती आहे 10 रुपये आहे. 10 रुपयापैकी त्यांनी 9 रुपये काय केलेले आहेत मागवलेले आहेत. म्हणजे कॉल्ड अप अमाऊंट किती आहे 9 रुपीज. त्यामध्ये पुढं काय सांगितलं बघा, all the shareholders have duly paid the amount called up except म्हणजे काय सोडून one shareholders holding 5,000 shares who has paid only ₹7 per share. म्हणजेच काय झालं या ठिकाणी, तर एक शेअर होल्डर असा आहे की त्यानं काय केलेलं आहे तर 5,000 शेअर्स होल्ड केलेले आहेत. म्हणजे काय 5,000 शेअर्स होल्ड बाय one shareholders they paid only ₹7. They paid only ₹7 per share. They paid only ₹7 per share. म्हणजे रिमेनिंग इथे किती आहे, रिमेनिंग इज ₹2 per share. रिमेनिंग इज ₹2 per share. म्हणजे 9 रुपीज मायनस 7 रुपीज केलं की इज इक्वल टू किती येतं आहे 2 रुपीज. म्हणजे काय त्यानं अनपेड आहे. मग आता इथं हे काय सांगितलं आहे, प्रिपेअर ए बॅलन्स शीट अज्युमिंग देअर आर नो अदर डिटेल्स. म्हणजे या ठिकाणी ज्यावरच्या इन्फॉर्मेशनवरून आपणाला बॅलन्स शीट तयार करा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे देअर इज नो एनी अदर इन्फॉर्मेशन. मग आता इथं सोल्युशनमध्ये कसं करणार आपण बघा, तर शेअर होल्डर्स कॅपिटल किती आहे 5,30,000 आणि कॅश इक्विवॅलन्स किती आलं 5,30,000. म्हणजे लायबिलिटी इज इक्वल टू असेट्स. आता इथं या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, इथं अजून काय केलं आहे तर देअर इज नो एनी अदर लायबिलिटीज अँड देअर इज नो एनी अदर असेट. फक्त आपण विचार केला शेअर कॅपिटल आणि कॅश अँड कॅश इक्विवॅलंट. म्हणजे शेअर कॅपिटल हे काय झालं इज द लायबिलिटी ऑफ ए कंपनी अँड कॅश इक्विवॅलंट्स are the assets of the company. मग आता इथं शेअर कॅपिटल या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल बघा, अमाऊंट काढत असताना 5,30,000 कसं आलं ते या ठिकाणी आपल्याला पाहावं लागेल. मग त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला खाली दिलेलं आहे नोट्स टू अकाउंट तयार करावं लागेल. नोट्स टू अकाउंटमध्ये काय आहे तर या ठिकाणी संपूर्ण त्याचं या ठिकाणी आपल्याला ॲनालिसिस दिलेलं आहे. इक्विटी शेअर कॅपिटल अथोराइज शेअर कॅपिटल किती आहे 1 लाख इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 इच अमाऊंट आली 10 लाख. हे अथोराइज शेअर कॅपिटल क्लोज होईल. त्यानंतर इश्यूड शेअर कॅपिटल म्हणजे 1 लाख शेअरपैकी 60,000 शेअर्स इश्यूड केलेले आहेत. म्हणजे किती आलं 60,000 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 इच 60,000. त्यानंतर सबस्क्राइब्ड शेअर कॅपिटल किती आहे तर या ठिकाणी सबस्क्रिप्शन काय ओव्हर सबस्क्रिप्शन आहे. म्हणजे 60,000च या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत शेअर्स अलॉट करायचे आहेत. परंतु ॲप्लिकेशन आलेलं आहे किती 70,000 शेअरसाठी. म्हणजे आपण 60,000 अलॉट करू शकतो. म्हणजे कंपनी 60,000 इक्विटी शेअर अलॉट करू शकते. म्हणजे इथं सबस्क्राइब्ड शेअर कॅपिटल किती आलं 6 लाख. म्हणजे 60,000 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 इच. त्यानंतर सबस्क्राईब केल्यानंतर कॉल्ड अप अँड पेडअप शेअर कॅपिटल म्हणजे काय कंपनीनं कॉल्ड अप अँड पेडअप शेअर कॅपिटल. मग कॉल्ड अप किती आहे तर 60,000 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 इच ₹9 कॉल्ड अप. म्हणजे 10 रुपये शेअरची फेस व्हॅल्यू आहे. परंतु कॉल्ड अप किती केले आहेत 9 रुपीज. म्हणजे 60,000 इंटू 9 म्हणजे किती आलं 5,40,000 लेस called unpaid on 5,000 shares at the rate ₹2 per share. म्हणजे काय जे कॉल्स मागवले होते त्यापैकी एक भागधारक असा आहे की ज्यानं 5,000 शेअर्स त्या कंपनीचे घेतलेले आहेत. त्यानं फक्त 7 रुपये प्रमाणच काय केलेले आहेत पैसे दिलेले आहेत. जे आपण कंपनीनं मागवले किती होते 9 रुपये त्यापैकी त्यांनी दिलेत किती 7 रुपये प्रमाणे. म्हणजेच या ठिकाणी कॉल्स अनपेड 5,000 इंटू ₹2 म्हणजे किती आलं ते 10,000 आलं. म्हणजे 5,40,000 आपल्याला मिळायला पाहिजे होते. ॲक्च्युअलमध्ये मिळाले किती 5,30,000. म्हणजे शेअर कॅपिटल किती झालं 5,30,000
आणि कॅश अँड कॅश इक्विवॅलंट्स हे किती मिळालं आपल्याला 5,30,000 म्हणजे 5,30,000चं शेअर कॅपिटल आणि इकडं कॅश अँड बँक इक्विवॅलंट्स किती झालं 5,30,000 म्हणजे इट इज क्लिअर फ्रॉम द अबोव दॅट डिटेल्स ऑफ ऑथोराइज्ड इश्यूड सबस्क्राइब्ड कॅपिटल आर गिवन इन टू द नोट्स टू अकाउंट्स बट आर not counted म्हणजे it is only paid up capital, that is the portion of the issued capital which is subscribed by the shareholders, which is taken into the account while totaling the liabilities side of the balance sheet. म्हणजे इथं ऑथोराइज कॅपिटल, इश्यूड कॅपिटल, सबस्क्राईब कॅपिटल हे आपण नोट्स टू अकाउंटमध्ये दाखवतोय, परंतु बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला या ठिकाणी दाखवत असताना जेवढं आपल्या या ठिकाणी कॉलड अप अँड पेड अप कॅपिटल असेल ते या ठिकाणी इथं दाखवलं जाईल, कारण त्याचा या ठिकाणी इफेक्ट हा कॅशवर होत असतो. म्हणून आता या ठिकाणी 5,30,000चं शेअर कॅपिटल बॅलन्स शीटला आपण वर दाखवलेलं आहे. म्हणजे शेअर होल्डर्स फंड, इक्विटीज अँड लायबिलिटीज, त्यामध्ये शेअर होल्डर्स फंड, शेअर कॅपिटल टोटल 5,30,000 आणि करंट असेटला, असेट साईडला करंट असेटमध्ये कॅश आणि कॅश इक्विवॅलंट्स, मग तिथं बँक अकाउंट असेल समथिंग दॅट, त्याची टोटल 5,30,000 म्हणजे असेट साईड जेवढी असेल तेवढीच तुमची लायबिलिटी, इक्विटीज अँड लायबिलिटीज साईड असेल. आता आय थिंक सो या पद्धतीनं याचं ट्रीटमेंट हे बॅलन्स शीटला या ठिकाणी शेअर कॅपिटलचं होईल. आय थिंक सो हे सर्व पॉईंट्स तुमच्या लक्षात आले असतील. आता या ठिकाणी नेक्स्ट पॉईंट काय येतो बघा. आता हाऊ टू हाऊ टू ट्रीटेड आवर शेअर कॅपिटल्स इन टू द बॅलन्स शीट, याचा या ठिकाणी आपण अभ्यास केला. म्हणजे इथं दाखवताना आपण फक्त काय केलं तर जे काय तुमचं कॉलड अप शेअर कॅपिटल असेल त्यामधलं जे काय अनकॉलड अप अँड पेड अप, इट इज ऑल्सो द मोस्ट इम्पॉर्टंट पेड अप जे असेल, अनपेड असेल, म्हणजे पेडअप असेल ते आपण विचारात घेणार, जे अनपेड असेल ते आपण काय करणार मायनस करणार, आणि तेवढंच या ठिकाणी शेअर कॅपिटल असेल ते शेअर कॅपिटल हे या ठिकाणी आपण ते दाखवू शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी therefore we are also discuss here how to treated, how to show our share capital into the balance sheet, and how the company are also collect the cash and funds for the purpose of doing their business. We are also studied here. म्हणजे इथं आपण आता या ठिकाणी ते पाहिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी कॅश अँड कॅश इक्विवॅलंट्स म्हणजेच काय तुमचं कॅश असेल, बँक बॅलन्स असेल किंवा अदर असेल, या पद्धतीनं या ठिकाणी आपण त्याचा अभ्यास केलेला. आता नेक्स्ट पॉईंट या ठिकाणी आपण पाहणार आहोत, टाइप्स ऑफ प्रेफरन्सेस. वी आर ऑल्सो स्टडीड इन टू द प्रिव्हियस लेक्चर. देन इश्यू ऑफ शेअर्स फॉर कॅश. Then issue of shares for cash, it is also the most important point. Our unit name is issue of shares. Then issue of shares for cash we are also discuss here, and how to treat it. How to issue the shares. First of all, to issue the shares, private companies depend upon the private placement of the shares. That means the public companies issue shares through the prospectus and invite general public to subscribe for the shares. To discuss the accounting treatment, we shall concentrate on public companies who invite general public to subscribe for the equity shares. That means the similar accounting treatment is applicable in other cases. However, for the journal entries in case of the issue of the preference, the word equity shares is replaced with the preference shares. म्हणजे जर्नल एंट्री करत असताना सेम जर्नल एंट्री राहील, फक्त आपण इक्विटी शेअरच्या ऐवजी आपण काय करायचं या ठिकाणी
प्रेफरन्स शेअर्स या ठिकाणी फक्त म्हणायचं. मग आता या ठिकाणी कंपनी प्रायव्हेट कंपनी असेल ते प्रायव्हेट कंपनी प्रायव्हेट प्लेसमेंट थ्रू त्यांचं या ठिकाणी शेअर्स इश्यू करतात. म्हणजे प्रायव्हेट प्लेसमेंट हे या ठिकाणी प्रायव्हेट कंपनीजना शेअर इश्यू करण्यासाठी या ठिकाणी आवश्यक आहे. परंतु पब्लिक कंपनीज असतील ते पब्लिक कंपनी त्यांचं प्रॉस्पेक्टस असतील ते प्रॉस्पेक्टस थ्रू हे शेअर्स इश्यू करू शकतात. आता या ठिकाणी अकाउंटिंग ट्रीटमेंट कशा पद्धतीचं असेल त्याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. म्हणजे ए पब्लिक कंपनी इश्यूज ए प्रॉस्पेक्टस इन्व्हायटिंग द जनरल पब्लिक टू सबस्क्राईब फॉर इट्स शेअर्स. म्हणजे पब्लिक कंपनी असेल ती पब्लिक कंपनी त्या कंपनीचं प्रॉस्पेक्ट इश्यू करून जनरल पब्लिकला एक आयडिया देतात की ह्या कंपनीचे शेअर्स इश्यू झालेले आहेत, तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे अशा पद्धतीचं एक प्रॉस्पेक्टस या पद्धतीनं असते. म्हणजे ऑन द बेसिस ऑफ प्रॉस्पेक्टस ॲप्लिकेशन्स आर डिपॉझिटेड in a scheduled bank by the interested parties along with the amount of payable at the time of the application in cash. मग त्यावेळेस काय होतं तर या ठिकाणी पब्लिक कंपनीचे शेअर्स खरेदी करत असताना एक शेड्यूल बँक असेल त्या शेड्यूल बँकमध्ये जे इंटरेस्टेड पब्लिक असतील इंटरेस्टेड पार्टीज असतील ते त्यांचं ॲप्लिकेशन बरोबर जेवढी कॅश सांगितली असेल ती तेवढी कॅश पे करून हे या ठिकाणी शेअर्स खरेदी करून घेऊ शकतात. म्हणजेच फर्स्ट इन्स्टॉलमेंट पेड अलॉंग विथ ॲप्लिकेशन इट इज कॉल्ड ॲज द ॲप्लिकेशन मनी. म्हणजे त्या ठिकाणी ॲप्लिकेशन मनी बरोबर जो फर्स्ट इन्स्टॉलमेंट भरला जाईल पैसे भरले जातील त्यालाच काय म्हणतो आपण ॲप्लिकेशन मनी. म्हणजे फर्स्ट इन्स्टॉलमेंट पेड अलॉंग विथ ॲप्लिकेशन इट इज कॉल्ड ॲज द ॲप्लिकेशन मनी. म्हणजे ॲज पर द सेक्शन 39 ऑफ द कंपनीज ॲक्ट 2013 ॲप्लिकेशन मनी मस्ट बी ॲट लिस्ट 5% ऑफ द at least 5% of the nominal value of the shares. मग आता नॉमिनल व्हॅल्यू ऑफ द शेअर्स म्हणजे नेमकं काय तर इथं या ठिकाणी 10 रुपये शेअरची किंमत आहे. म्हणजे ₹10 इज द प्राइस ऑफ दॅट पर्टिक्युलर शेअर्स. ₹10 ही नॉमिनल व्हॅल्यू किती आहे ₹10 असेल तर ₹10च्या 5% ॲटलिस्ट 5% म्हणजे ₹10च्या 5% म्हणजे किती येणार आहे 50 पैसे. ₹10च्या 5% म्हणजे 50% आलं. 10% म्हणजे ₹1 आणि 5% मीन्स आपण या ठिकाणी थोडंसं वेगळा विचार करूयात. ₹100 ₹100 इज द फेस व्हॅल्यू ऑर नॉमिनल व्हॅल्यू ऑफ द शेअर्स. त्याच्या 5% म्हणजे काय ₹5 आर ऑल्सो पेड बाय द पर्टिक्युलर शेअर होल्डर्स पर्टिक्युलर पार्टीज ॲट द टाईम ऑफ द ॲप्लिकेशन सेंड टू दॅट पर्टिक्युलर कंपनी. म्हणजे ॲप्लिकेशन घेतल्याबरोबर त्या कंपनीकडं 5 रुपये या ठिकाणी भरावे लागतील. म्हणजे ₹100 जर फेस व्हॅल्यू शेअरची असेल तर ॲटलिस्ट 5% इज द ॲप्लिकेशन मनी. इथे एक पॉईंट बघूयात आपण. ॲप्लिकेशन मनी आफ्टर द क्लोजिंग डेट ऑफ द इश्यू द लास्ट डेट ऑफ द फिलिंग ॲप्लिकेशन ए कंपनी डिसाइड्स अबाउट द अलॉटमेंट ऑफ शेअर्स इन कन्सल्टेशन विथ सेबीज अँड स्टॉक एक्सचेंज कन्सर्न. म्हणजे या ठिकाणी ॲप्लिकेशनचं या ठिकाणी जे काही फिलिंग ऑफ ॲप्लिकेशनची लास्ट डेट संपल्यानंतर जे अलॉटमेंट ऑफ शेअर्स असेल ते शेअर हे कन्सल्टेशन म्हणजे सेबी बरोबर सल्लामसलत करून या ठिकाणी ते अलॉटमेंट करण्याचा या ठिकाणी कंपनी विचार करू शकते. According to the Companies Act 2013, a company cannot proceed to allot shares unless the minimum subscription is received by the company. म्हणजे इथं आपण वर बघितलं होतं की मिनिमम सबस्क्रिप्शन म्हणजे कमीत कमी तेवढे तरी शेअर्स काय झाले पाहिजेत त्या ठिकाणी भागधारकांनी ते सबस्क्राईब केले असले पाहिजेत तर सेबी काय करते अलॉटमेंटची या ठिकाणी परमिशन देऊ शकते. याच्या पाठीमागचं रिझन काय तर त्या कंपनीचे शेअर्स असतील ते शेअर्स जर पब्लिकनं जर घेतले नाहीत त्याला जर मागणीच नसेल तर साहजिकच या ठिकाणी सेबी असेल ते सेबी या ठिकाणी ॲप्लिकेशनचे मनी हे ॲप्लिकेशन बरोबर जे काय कलेक्ट झालेले पैसे असतील ते परत करण्यास सांगू शकते. वर आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. मग आता मिनिमम सबस्क्रिप्शन ए पब्लिक लिमिटेड कंपनी कॅनॉट मेक एनी इन्स्टॉलमेंट ऑफ शेअर्स अनलेस द अमाऊंट ऑफ मिनिमम सबस्क्रिप्शन स्टेटेड इन द प्रॉस्पेक्ट हॅज बीन सबस्क्राईब and the sum payable as application money of such shares has been paid to received by the company. The amount of minimum subscription is to be disclosed into the prospectus by the board of directors taking into the account of the following.
म्हणजे या ठिकाणी बोर्ड ऑफ डायरेक्टर असेल ते बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, या ठिकाणी मिनिमम सबस्क्रिप्शन असेल ते मिनिमम सबस्क्रिप्शनची अमाऊंट असेल ते डिस्क्लोज केली जाते प्रॉस्पेक्टसमध्ये. मग बोर्ड ऑफ डायरेक्टर्सला ते मिनिमम सबस्क्रिप्शन ठरवत असताना खालील पॉईंट या ठिकाणी विचारात घ्यावं लागतात. त्यामध्ये कुठला आहे तर प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस ऑफ द कंपनी, कमिशन पेएबल ऑन इश्यू ऑफ शेअर्स, कॉस्ट ऑफ फिक्स्ड असेट परचेस्ड ऑर टू बी परचेस्ड, working capital requirement of the company, any other expenses for the day-to-day of the operation of the businesses. म्हणजे as per the guidelines of the SEBI's, the minimum subscription is to be received is an issue shall not be less than the 90% of the offer through the document. म्हणजे या ठिकाणी तो पॉईंट आहे, तो काय या ठिकाणी आपल्याला एवढा महत्त्वाचा नाही, परंतु त्याच्यासाठी जे काय दिलेले रूल्स अँड रेग्युलेशन्स असतील ते सेबीचे रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करावं लागतात. म्हणजे इथं काय सांगितलेलं आहे बघा, मिनिमम नंबर ऑफ स्पेसिफाईड सिक्युरिटीज ॲज प्रिस्क्राईब बाय द सिक्युरिटीज कॉन्ट्रॅक्ट्स रेग्युलेशन रूल 1957. म्हणजे इफ द कंपनी डज नॉट रिसीव्ह द मिनिमम सबस्क्रिप्शन ऑफ 90% ऑफ द इश्यू, ऑल ॲप्लिकेशन मनी रिसिव्ड शॅल बी रिफंडेड टू द ॲप्लिकेशन्स बट नॉट लॅटर दॅन, म्हणजे 15 days of the closure of the issue in case of the non-underwriting issue, 70 days of the closure of the issue. Then the case of underwriting issue, the minimum subscription including defaultment obligation paid by the underwriters is not received with 60 days. त्यामध्ये या ठिकाणी अंडररायटिंग कन्सेप्ट पुढे आपण पाहणार आहोत. The company reserves the right to reject the accept an application fully or partly. Successful applicants become shareholders of the company are to be required to pay the second installment, which is known as allotment money, and unsuccessful applicants get back their money. However, in case of delay of refunding the money, the company becomes liable to pay interest on the amount of refund. Then subsequently installment, if any, it's called be known as the calls. Then as per the section 39 of the Companies Act 2013, ॲप्लिकेशन मनी मस्ट बी ॲटलिस्ट 5% ऑफ द फेस व्हॅल्यू ऑफ द शेअर्स. म्हणजे मग सांगितल्याप्रमाणे 5% तरी असली पाहिजे ॲप्लिकेशन मनी. म्हणजे या ठिकाणी फर्स्ट इन्स्टॉलमेंट हा ॲप्लिकेशन मनीचा असेल, म्हणजे 100 रुपयाचा जर शेअरची फेस व्हॅल्यू असेल, नॉमिनल व्हॅल्यू असेल, त्याच्या 5% म्हणजे किती आलं, 5 रुपये आलं. म्हणजे ॲज पर द सेबी रेग्युलेशन, मिनिमम ॲप्लिकेशन मनी टू बी पेड बाय द ॲप्लिकेशन ॲप्लिकंट्स अलॉंग विथ द ॲप्लिकेशन मनी शॉल नॉट बी लेस दॅन 25% of the issue price, according to the section 24 of the Companies Act. Then other matter related to that particular issue, transfer of securities will be administered by the SEBI and not by the company law board. The shares issue केल्यानंतर त्याच्यावर जे काही ॲडमिनिस्ट्रेशनची जबाबदारी असेल ते ॲडमिनिस्ट्रेशनची जबाबदारी ही सर्व कोणाची असेल तर या ठिकाणी स्टॉक एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया यांची असेल. या ठिकाणी कंपनी लॉ बोर्ड असेल ते कंपनी लॉ बोर्डची असणार नाही. म्हणजे इथं या ठिकाणी काय सांगता येते तर इथं आपल्याला सांगता येते की कंपनी असेल त्या कंपनीच्या शेअर्स इश्यूवर कंट्रोलिंग करणारी जी काय अथॉरिटी असेल ती अथॉरिटी कुठली आहे तर या ठिकाणी स्टॉक एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया. दॅट मीन्स whenever the company has been issued the shares, at that time the such particular shares issued are also administered by our stock exchange board of India, and for that's the reason we are discuss here issue of the shares. Then we are also discuss the issue price of shares is generally issued by the company in installment, and these installments are known as under. म्हणजे हप्त्यामध्ये इन्स्टॉलमेंट म्हणजे काय हप्ता, म्हणजे एकदम रक्कम न भरता ते विशिष्ट हप्त्यामध्ये या ठिकाणी काय होईल त्या कंपनीला रिसिव्ड होईल. म्हणजे त्याचा या ठिकाणी तो इन्स्टॉलमेंट म्हणजे नेमकं काय, त्या इन्स्टॉलमेंटला नेमकं काय म्हटलं जातं याचा या ठिकाणी अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. मग या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट इन्स्टॉलमेंट दॅट इज कॉल्ड ॲज द ॲप्लिकेशन मनी, म्हणजे पहिले जी काय रक्कम मिळेल त्या कंपनीला ती ॲप्लिकेशन बरोबर मिळेल, दॅट इज कॉल्ड ॲज द ॲप्लिकेशन मनी.
म्हणजे त्या कंपनीच्या शेअर्सला सबस्क्राईब केल्यानंतर ॲप्लिकेशन या ठिकाणी द्यावं लागेल. म्हणजे जसं की तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना प्रॉस्पेक्ट घेता, प्रॉस्पेक्ट घेतल्यानंतर म्हणजे ऑफलाईन असेल तर त्यावेळेस तुम्ही प्रॉस्पेक्ट घेता, प्रॉस्पेक्ट घेतल्यानंतर तुम्ही काय करता, ते प्रॉस्पेक्ट जमा करता. मग ते जमा करत असताना काही रक्कम तुम्हाला या ठिकाणी म्हणजे पावती वगैरे असेल ते समथिंग दॅट तो पॉईंट जाऊन द्या. परंतु शेअर्स या ठिकाणी ज्यावेळेस ते सबस्क्राईब करते त्यावेळेस त्या शेअरबरोबर फर्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणून ॲप्लिकेशन भाडे या ठिकाणी द्यावं लागेल. सेकंड इन्स्टॉलमेंट असतं अलॉटमेंट मनी. म्हणजे ज्यांना या ठिकाणी शेअर्स अलॉट झाले असतील त्यांनी या ठिकाणी अलॉट झाल्याबरोबर त्यांनी पैसे हे कंपनीला दिले पाहिजेत. मग ते जे काही पैसे असतील त्याला आपण काय म्हणतो, अलॉटमेंट मनी. थर्ड इन्स्टॉलमेंट असेल फर्स्ट कॉल मनी. म्हणजे अलॉट झालेल्या भागधारकाकडून जी काय राहिलेली रक्कम असेल शेअरची त्यामधील पहिला कॉल या ठिकाणी कंपनी मागू शकते. फोर्थ इन्स्टॉलमेंट असेल सेकंड कॉल मनी अँड सो ऑन. सेकंड कॉल मनी म्हणजे दुसरा या ठिकाणी कॉल म्हणजे दुसऱ्यांदा परत या ठिकाणी त्या भागधारकांना पैसे भरण्यास सांगतील. आणि लास्ट इन्स्टॉलमेंट फायनल कॉल मनी. आणि शेवटचं जे काही इन्स्टॉलमेंट असेल ते फायनल कॉल मनी. म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि लास्ट जे पाचव्या टप्प्यामध्ये काय येतं ते लास्ट इन्स्टॉलमेंट. म्हणजे ह्या 5 टप्प्यामध्ये या ठिकाणी कंपनी त्या भागधारकाकडून पैसे या ठिकाणी गोळा करू शकते. आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत जर्नल एंट्रीज फॉर इश्यू ऑफ शेअर्स फॉर कॅश. जर्नल एंट्रीज फॉर द इश्यू ऑफ शेअर्स फॉर कॅश. आता इथं जर्नल एंट्री पाहत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तर इथं या ठिकाणी पार्टीज कोण आहेत आणि कुणाच्या बुक्समध्ये आपण या ठिकाणी जर्नल एंट्री करतोय त्यानुसार मग त्याला डेबिट द्यायचं का क्रेडिट द्यायचं हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मग आता याची प्रोसेस आपण या ठिकाणी बघितली. वर जे काय असेल आपण इन्स्टॉलमेंट बघितलं. हे इन्स्टॉलमेंट कशासाठी आपल्याला आवश्यक आहे, तर ज्यावेळेस प्रोसेसनं या ठिकाणी ते पैसे या ठिकाणी कंपनीला मिळतील, जसं ते ट्रान्झॅक्शन पूर्ण होईल तसं आपल्याला इकडं अकाउंटिंगमध्ये त्याचं रेकॉर्डिंग करावं लागेल. म्हणजेच या ठिकाणी पहिलं जे काय असेल ते पहिलं या ठिकाणी आपण त्यामध्ये ह्याच्यामध्ये जर्नल एंट्रीज ऑफ इश्यू ऑफ शेअर्स फॉर कॅश हे पाहत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की त्याच्यामध्ये आपणाला पार्टीज कोण इन्व्हॉल्व आहेत ते या ठिकाणी महत्त्वाचं असतं. म्हणजे विच पार्टीज आर ऑल्सो इन्व्हॉल्व इन टू द पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन्स. मग आता इथं मी थोडंसं पार्टीज कोण आहेत तर या ठिकाणी आपण बघूयात. तर या ठिकाणी देअर आर ऑल्सो द 2 पार्टीज आर ऑल्सो इन्व्हॉल्व इन टू द इश्यू ऑफ शेअर्स. म्हणजे इश्यू ऑफ शेअर्समध्ये समजण्यासाठी आपण या ठिकाणी कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी 2 पार्टीज आपण घेतल्या. पहिली पार्टी कोण आहे, कंपनी, आणि दुसरी पार्टी कोण आहे, शेअर होल्डर्स. दीज आर द 2 पार्टीज. मग आता या ठिकाणी शेअर्स इश्यू करणारे कोण आहेत, तर शेअर्स इश्यूड बाय कंपनी. आणि शेअर्स खरेदी करणारे कोण आहेत, तर शेअर्स बायर कोण आहेत, शेअर बायर कोणाला, शेअर होल्डर. म्हणजे इथं कंपनी रिसिव्ड कॅश अँड शेअर होल्डर्स पेड द कॅश. म्हणजे कॅशचा जर विचार केला, कॅश रिसिव्ड बाय द कंपनी आणि भागधारक काय करेल, शेअर होल्डर्स पेड द कॅश. दॅट इज क्लिअर. दिस पॉइंट्स आर ऑल्सो क्लिअर. म्हणजे ह्याच्यामुळं तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा शेअर होल्डर पेड द कॅश, शेअर होल्डर्स काय करेल, कॅश पेड करेल. Then we are also clear the term of installment. आता इथं इन्स्टॉलमेंटची टर्म आपण या ठिकाणी क्लिअर केली. आता इथं आपण जनरल डिस्कशन करतोय की ही नेमकी कन्सेप्ट काय आहे, कशा पद्धतीनं त्याची जर्नल एंट्री करायची. मग ही जर्नल एंट्री करत असताना विच पार्टीज आर ऑल्सो इन्व्हॉल्व इन टू द पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन, इट इज ऑल्सो द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. मग इश्यू ऑफ शेअर्समध्ये 2 पार्टीज आपण आयडेंटिफाईड केल्या. एक पार्टी आहे कंपनी, दुसरी पार्टी आहे शेअर होल्डर्स. मग शेअर्स इश्यूड बाय द कंपनी शेअर्स इश्यू करेल
आणि शेअर बायर करणारे खरेदी करणारे कोण आहेत तर शेअर होल्डर्स आहेत. समजण्यासाठी कन्सेप्ट आपण ते इथं आपण पाहतोय. म्हणजे कॅश रिसिव्ड बाय द कंपनी, कंपनीला कॅश मिळेल आणि शेअर होल्डर्स कॅश पेड करेल. म्हणजे हे झालं काय या ठिकाणी आपलं पर्टिक्युलर आपला पॉईंट झाला. आता त्यानंतर आपण जर्नल एंट्री या ठिकाणी पाहणार आहोत. इन टू द नेक्स्ट लेक्चर वी आर ऑल्सो स्टडीड हाऊ टू रेकॉर्डिंग द जर्नल एंट्रीज इन टू द बुक्स ऑफ द कंपनीज, इश्यू ऑफ द शेअर कॅपिटल्स बाय द कंपनी. त्याचं रेकॉर्डिंग कसं करायचं, त्याच्या जर्नल एंट्री कुठले आहेत, ते झाल्यानंतर मग त्याचं या ठिकाणी आपण या ठिकाणी त्याचा प्रॉब्लेम ओव्हर सबस्क्रिप्शनचं, फुल सबस्क्रिप्शनचं ते या ठिकाणी पाहणार आहोत. थँक्यू व्हेरी मच. या या लेक्चरमध्ये आपण सर्व इन्स्टॉलमेंट वगैरे प्रोसेस या ठिकाणी पाहिलेले आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण या ठिकाणी जर्नल एंट्रीज, इश्यू ऑफ शेअरचे या ठिकाणी पाहणार आहोत. थँक्यू व्हेरी मच.